I welcome you all. My name is Raj Parge. I'm co-founder director of Raj Computer Education. आता बेसिकली ना आपल्याला जे काही करायचं ना ते हे इन्सर्ट ऑप्शन संबंधी करायचंय. ते इन्सर्ट मध्ये मी इकडे आलो तर मला पहिल्यांदा इन्सर्ट पिक्चर, इन्सर्ट क्लिप आर्ट, इन्सर्ट शेप, इन्सर्ट स्मार्ट आर्ट ह्या गोष्टी करून बघायच्या. हे ग्राफ पण करता येतं पण ते ग्राफ थोडंसं मी नंतर नेक्स्ट लेक्चरला सांगेल. आता हे जे काही सांगतोय ना तुम्हाला तर हे इथं इन्सर्ट मध्ये गेल्यानंतर मला इथे काही ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला इकडे दिसेल बघा एकाच हिरोईनचे 2-4 फोटो टाकले. नॉर्मली आता कुठली ती हिरोईन घ्यायची म्हणून ती घेतलेली आहे आपण. तर त्याच्यामध्ये आपण नॉर्मली कसं करतो, समजा मी इथं वर्ड मध्ये आलो, बरोबर आहे. याला क्लिक केलं, फाईन. याला क्लिक केल्यानंतर मी इथं आल्यानंतर मी इथं काय सांगितलं, इन्सर्ट मेनू मध्ये गेलो, पिक्चर मध्ये आलो. पिक्चर मध्ये आल्यानंतर मी एक हिरोईनचा फोटो घेतला. बरं, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. मी ते एक ऐश्वर्या राय घेतलं आणि थोडंसं बारीक करून तिचे 2-4 फोटो बनवले. इथं पहिला आला, इथं दुसरा टाकला, बरं, तिसरा, चौथा, पाचवा. हा ओरिजिनल तसाच ठेवला आणि दोन हा एक पहिला सोडून दिला, दुसरा एक नंबरचा घेतला. त्याला क्लिक केल्यानंतर बघा माझं इथं वरती फॉर्मॅट ऑप्शन चेंज झालं. मी साईडला क्लिक करतो. मी साईडला क्लिक केलं तर काहीच येत नाही. मी ज्यावेळेला त्या हिरोईनला क्लिक करतो तेव्हा मला फॉर्मॅट ऑप्शन वरती येतो. मग ते फॉर्मॅट ऑप्शन आल्यानंतर मी काय करतो, बरोबर आहे, मी काय करतो फॉर्मॅट ऑप्शन नंतर मी इथं फॉर्मॅटला क्लिक करतो. पहिली गोष्ट म्हणजे मला ह्या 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 हिरोईनचं बॅकग्राऊंड काढता येतं. पण आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल की याचा बॅकग्राऊंड आणि तिचे हेअरस्टाईल या दोघांचा कलर ब्लॅक असल्यामुळे एक प्रॉब्लेम क्रिएट होतो. पण तरी पण साधारण तुम्हाला अंदाज येईल की एक्झॅक्टली बॅकग्राऊंड निघतं म्हणजे काय निघतं असं होतं. बरोबर आहे. फाईन. दुसरं इमेज असतं तर चांगलं प्रोसेस झालं असतं. बरं, आता मी तिसरं इमेज घेतो. इथं मला कलर करेक्शन करता येतं. म्हणजे हा जर कलरचा फोटो काढताना जर कधी लाईट कमी पडल्या असत्या किंवा डार्क झाल्या असता किंवा फेंट झाला असता तर असं आपल्याला फोटो ऍडजस्ट करता येतं. बऱ्याच लोकांना आजकाल हे मोबाईलवरती खूप छान करता येतं. तर मला असं वाटलं की नाही, थोडं लाईट इफेक्ट हा ठीक आहे, ओके, बरोबर वाटलं. कधी कधी मला हिरोईनचा जो चेहरा असतो ना तो कुठल्या ना कुठल्या माझ्या नावाच्या कलर संग मॅच करायचा असतो. फॉर एक्झाम्पल समजा मी इकडे आलो, मी सांगितलं माझं राज कम्प्युटर हे माझ्या संस्थेचं नाव आहे. मी त्याला पकडलं आणि त्याला थोडं मोठं केलं. इथं बघा मी साईज मध्ये आलो, साईज थोडी मोठी केली आणि त्याचा कलर चेंज केला. मी त्याचा कलर चेंज केला ग्रीन. नंतर मला वाटलं की नाही ही ऐश्वर्या ग्रीन मध्ये पाहिजे होती, मग मी त्याला पकडलं, खाली ओढलं जरा. तेव्हा ती ग्रीन नाही आली, पण मी इथं क्लिक केल्यानंतर जेव्हा फॉर्मॅटमध्ये गेलो तेव्हा इथं कलर्स नावाची गोष्ट आहे बघा, इथं कलर्स नावाची गोष्ट आहे. इथं आलो, याला क्लिक केल्यानंतर इथं बघा ग्रीन कलर टोन मध्ये दिसते. तुम्ही ही बघतो, हा ही बघा ग्रीन टोन मध्ये दिसते. ते फोटो तसाच आहे पण टोन त्याचा चेंज झाला. आता काही लोक याच्यामध्ये पुढे गेल्यानंतर परत ते ऐश्वर्याचा फोटो कॉपी पेस्ट करू शकतो आपण. परत सिलेक्ट केली तिला, परत फॉर्मॅट मध्ये आलो आणि इथं बघा वेगवेगळे फ्रेम टाकता येतात. इथं मला असं चौकोन फ्रेम टाकता येतं. पण हे फ्रेम व्हाईट कलर मध्ये, काही लोकांना वाटलं त्याचा बॉर्डरचा कलर चेंज करा, तर इथं बघा बॉर्डर म्हणून ऑप्शन आहे इथं. मी इथं क्लिक केलं तर इथं माझी वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये त्याची बॉर्डर देऊ शकतो मी. कधी कधी ही बॉर्डर तुम्हाला वेगळ्या शेपमध्ये पण देता येते. मी समजा इथं क्लिक केलं, परत फॉर्मॅटमध्ये गेलो, इथं बॉर्डरमध्ये क्लिक केलं तर माझं ही सगळ्यात आवडती बॉर्डरचा प्रकार आहे, गोल. मला गोल बॉर्डर्स फार आवडतात, त्या दिसायला चांगल्या दिसतात. आता एवढ्या मोठ्या नको आहेत त्या, मी ओढून थोडं मोठं केलं. इतक्या मोठ्या नको आहेत त्या, तर मी इथं बॉर्डरची जी साईज आहे, इथं आल्यानंतर साईज तुम्ही ती पातळ छोटी करू शकता का, छोटी मोठी करू शकता. बरोबर आहे. आणि तुम्ही त्या बॉर्डरचा कलर सुद्धा चेंज करू शकता. पाठीमागचा जो कलर आहे त्या बॉर्डरचा तुम्ही तो वेगळा करू शकता. बरोबर आहे. मला असं वाटतं की बॉर्डरचा कलर गेला कुठेतरी, चुकलं काहीतरी करताना. तो बॉर्डरचा कलर तुम्ही टाकू शकता आणि तो बॉर्डर्स तुम्ही टाकू शकता वेगळ्या कलरच्या. बरं, आता हे इमेजेस बरोबर झाल्यानंतर मला पुढचा पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे. पुढचा पॉईंट जो आपल्याला सांगायचा आहे तो याच्या संबंधी आहे. वर्डमध्ये आलो मी परत आणि तो इन्सर्ट मध्ये आता पिक्चर नाहीये, त्याच्या खालचा आहे. तो म्हणजे क्लिप आर्ट. आता समजा ही हिरोईन घेतली आपण आणि समजा हिरोईननी आपल्यावरती ऑब्जेक्शन घेतलं तर आपल्यावरती केस होईल. मग गव्हर्नमेंटनी काय सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये कार्टून्स वापरू शकता. कसे वापरणार, ते इन्सर्ट मध्ये जाऊ शकता आणि तिथं क्लिपआर्ट नावाची गोष्ट आहे. मी त्या क्लिपआर्टला क्लिक केलं की मला इथं बघा साईडला मीडिया नावाची एक गोष्ट येते. मी जर तिथं टाईप केलं ॲनिमल्स, स्पेलिंग बघा ANIMALS, ॲनिमल्स, आणि शोधलं तर इथं बघा वेगवेगळे ॲनिमल्स येतात. त्यातनं मला समजा हा ससा ससा वाटला तर मी क्लिक करतो, तो ससा तिकडे येतो. मी या ससाला परत नेहमीसारखं इथं बॉर्डर्स टाकू शकतो अशा, किंवा ह्याचा बॅकग्राऊंडचा कलर असं चेंज करू शकतो, वेगळा रंग टाकू शकतो, याच्यामध्ये लाइटिंग कमी जास्त करू शकतो. अशा गोष्टी करू शकतो ज्या मग अशी इमेजेसमध्ये केल्या. फक्त फरक काय, इथं कार्टून येतं किंवा अशा इमेजेस येतात ज्यांच्यावरती कॉपीराईट नाहीये. यांच्यावरती काही कॉपीराईट्स नाहीयेत, म्हणजे इथे काही प्रॉब्लेम येणार नाही. मी क्लिक केलं इकडे कॉपीराईट झाले, मी इथं क्लिक केलं इथं कॉपीराईट झाले, इथं इथे इन्सर्ट म्हटलं.
माझं इथं कॉपीराईट येऊन बसलेलं आहे. बरोबर, इथे टाकून दिलं मी. आता याच्यानंतर याच्या खाली आलो, परत इन्सर्ट मध्ये आलो आणि पुढे सांगितले शेप्स. आता हे शेप्स आहेत ना, वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स आहेत. या शेप्समुळे आपण पुढे गेल्यानंतर काय करू शकतो, शेप्स मध्ये आल्यानंतर इकडे असे वेगवेगळे शेप्स ट्राय करू शकतो. याच्यामध्ये कंपनीमध्ये असा फ्लोचार्ट बनवतात, म्हणजे तुमची प्रोसेस सांगतात की बाबा पहिल्यांदा हे करायचं, मग हे करायचं, मग हे पास झालं तर हे करायचं, फेल झालं तर हे करायचं. असा तुमचा प्रोसेसचा चार्ट का सांगतात. मग तो कसा सांगायचा, तर मी इकडे येतो, नवीन पान घेतो. नवीन पान कसं घेणार, इन्सर्ट ब्लँक पेज म्हणणार, माझं कोरं करकरीत पान आलं इथं. याच्यामध्ये मला जर काही शेप्स टाकून हवे असतील तर मी शेप मध्ये यायच्या पहिले सगळ्यात खालचं ऑप्शन आहे ना कॅनव्हस, ते घेतो. इकडे बघा कॅनव्हस नावाचं ऑप्शन आहे. मी त्या कॅनव्हस नावाच्या ऑप्शनला क्लिक करतो, मला एक छोटंसं विंडो येतो. आता या कॅनव्हसला मी थोडं मोठं करतो, मला पाहिजे तसं कॅनव्हस ड्रॉ करायचा प्रयत्न करतो. इथे बघा ॲरो चेंज व्हायला पाहिजे ना, इथे बघा ॲरो चेंज झाला, मग खाली ओढू शकतो. आता इथं आल्यानंतर काय केलं, इथं पहिल्यांदा मी इथे एक बॉक्स घेतला, इथं बॉक्स ड्रॉ केला. याच्यामध्ये काय लिहायचं असेल तर राईट क्लिक केलं आणि सांगितलं ऍड टेक्स्ट, तिथं लिहिलं मी. अरे आलं का याच्यात, हा आलं. तिकडे मी START स्टार्ट, तो शब्द मोठा पाहिजे असेल तर सिलेक्ट केलं त्याला. बरोबर आहे, परत काय झालं याचं, कंट्रोल Z, अरे START स्टार्ट, कंट्रोल A करून सिलेक्ट केलं, इथं सिलेक्ट केलं ह्याला सगळ्याला असं. आणि त्याच्यानंतर ही फॉन्ट मध्ये त्याची साईज वाढवली, साधारण 22 फॉन्ट मध्ये केलेलं आहे ते. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, याच्या खाली काय करायचं असेल तर काय करू शकतो, परत तुम्ही इन्सर्ट मध्ये जाऊ शकता, परत शेप मध्ये जाऊ शकता. मला इथं असं वाटतं की याच्यामध्ये डेटा स्टोअर व्हायला पाहिजे, तर हे स्टोरेजसाठी हे सिम्बॉल आहे. मी ते सिम्बॉल टाकलं. मला त्याचा कलर बदलायचा आहे, तर मी इथे येऊन इथं क्लिक केल्यानंतर याचा कलर बदलता येतो मला. बरोबर आहे, याच्यामध्ये पण तुम्ही नाव देऊ शकता. पण इकडून इकडे हे कनेक्ट हो, कसं काय सांगणार, इथं बघा हे ॲरोज आहेत, ॲरोजला क्लिक करता तुम्ही, इथं क्लिक करता, इथून आल्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तो मला इथं ॲरोजला क्लिक करून दाखवतो. आता इकडे आलो आपण, इथं क्लिक केल्यानंतर मी इथं खाली आलो. खाली क्लिक केल्यानंतर मला इथं प्रोसेस करायला लागतं, इथं थोडं आल्यानंतर बघा, तुम्ही कीबोर्डने वापरता इथं थोडं अलीकडे, थोडी का पलीकडे होऊ शकतं, अलीकडे पलीकडे होऊ शकतं इथं आल्यानंतर. आता इथं आल्यानंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथं आल्यानंतर कलर सुद्धा चेंज करू शकता. बरोबर आहे, इथं राईट क्लिक केलं, इथं टेक्स्टमध्ये पण येऊ शकतो. मी इथं टेक्स्टमध्ये सांगितलं, इथं डाटा म्हणून सांगितलं, माझा इथं डाटा यायला पाहिजे म्हणून मी इथं डाटा सांगितलं. फाईन, डाटा म्हणून सांगितलं, खाली आलो. आता परत इथं खाली आल्यानंतर मी काय केलं, इथं परत थोडंसं पुढे गेलो आणि मी सांगितलं मला इथे अजून एक स्क्वेअर सिम्बॉल हवा आहे. मग मी इथं परत एक डिसिजनसाठी घ्यायचं म्हटलं ना, तर असं बघा ट्रायंगल असतं नॉर्मली. मी ट्रायंगल सिम्बॉल घेतला, इथं ड्रॉ केला, इथं ठेवला आणि याच्याप्रमाणे इकडे येस झालं तर काय करायचं आणि नो झालं तर काय करायचं, तुम्हाला हे प्रॉपर ड्रॉ करता येतं. मग तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्ही इथं त्याला ॲरोज टाकू शकता. इथं बघा मी वेगवेगळ्या शेप्सचे, मला असं वाटलं इकडून इकडे असं असं कर्व शेपमध्ये ॲरो पाहिजे तर येऊ शकतं, किंवा कर्व शेप नसेल पाहिजे तर असं रेक्टँगल फॉर्ममध्ये पण तो ॲरो तिथून तिथे येऊ शकतो. क्लिअर, हा ॲरो पण इकडून इकडे येऊ शकतो, इथं आलो, हा ॲरो पण इकडून इकडे येऊ शकतो. बरोबर आहे, फाईन. आता मला असं वाटलं याच्यामध्ये काही वेगळे शेप्स टाकायचे, तर मी इथे क्लिक करू शकतो आणि परत वेगळे शेप्स याच्यामध्ये घेऊ शकतो. कसं घेणार, इकडे आलो, इथं क्लिक केलं, इथं नंतर स्माइलिंग फेस टाकला, स्माइलिंग फेसला इथं क्लिक केलं, इथं स्माइलिंग फेस आला. बरोबर आहे, याच्यामध्ये दोन कलर आहेत, इथे ग्रीन कलर, इथे येलो कलर आहे. ग्रीन कलर मी क्लिक केलं, इथं रोटेट केलं तर ग्रीन कलर फिरतंय, म्हणजे रोटेशनसाठी मी ग्रीन कलर करू शकतो. मी परत क्लिक केलं, इथं परत रोटेट केलं, ग्रीन कलर फिरला. त्याच्यानंतर इथं स्माईलला क्लिक केलं, स्माईल मोठी किंवा छोटी झाली इकडे, म्हणजे येलो कलर असा चेंजेस करतो. फॉर एक्झाम्पल समजा मी दुसरं काहीतरी ट्राय केलं, मी समजा हा ॲरो ट्राय केला आता आणि तो तिथे टाकला, तर तिकडे पण दोन सिम्बॉल आहेत. ग्रीन सिम्बॉल हा तुम्हाला ॲरो खाली वरती रोटेट करायला हेल्प करतो आणि येलो सिम्बॉल तो तुम्हाला ॲरोचे जे पॉईंट्स आहेत ते छोटे मोठे करायला हेल्प करतो. ठीक आहे, या ॲपवर ॲरोचा वगैरे कलर वगैरे तुम्ही नेहमीसारखं चेंज करू शकता. बरं, याच्यामध्ये एक खूप कामाची गोष्ट आहे, त्याला म्हणतात कॉल आउट्स. म्हणजे मी इकडे येऊ शकतो आणि एखाद्या गोष्टीला असं हायलाईट करू शकतो, इथं असं येऊ शकतो आणि हा पॉईंट तिथं जाऊन असं दाखवू शकतो की हे चुकलंय. याच्यामध्ये त्यासंबंधी नोट पण लिहू शकतो. मी सांगितलं इथं NOT नोट लिहू शकतो त्याच्यामध्ये. काही काही लोक ना हे इथं ड्रीमचं सिम्बॉल दाखवतात, इथे ड्रीम करतात. याच्या आतमध्ये हा येल्लो सिम्बॉल आहे, मी हा इथं असं ओढू शकतो याच्यात, या डोक्यातनं स्वप्न बाहेर पडतं. किंवा इथं आल्यानंतर तुम्हाला 1000 रुपयाची लॉटरी पण लागू शकते, इथं आलो कोणी, मी इथं असं क्लिक केलं तर तो असं डिस्काउंटची लॉटरी पण लागू शकतो. मग मी इथं आलो, मी सांगितलं 50% डिस्काउंट, DISCOUNT डिस्काउंट, याला क्लिक केलं, अरे नाही, याला क्लिक केलं,
खाली आलं इथं सिम्बॉल मध्ये, मी क्लिक करतोय, त्याला मोठं केलं, ते मोठं होऊ शकतं असं. पण त्याचाच फॉर्मॅटमध्ये गेलं की कलर, बॅकग्राऊंड या गोष्टी चेंज होतात. बरं, आता याच्यामध्ये इन्सर्टमध्ये आलो, ह्या गोष्टी इथं टाकल्या, लेआउटमध्ये, शेप्समध्ये तुम्हाला गोष्टी सांगितल्या. आता हे स्मार्ट वर्क येतं, मी इथं क्लिक क्लिक केलं स्मार्ट वर्कमध्ये, इथं स्मार्ट आर्टला क्लिक केलं, इथं वेगळे वेगळे सिम्बॉल येतात. त्याच्यामध्ये हा प्रोसेसचा सिम्बॉल मला आवडतो, त्याच्यामध्ये हा जो वरती जाणारा बाण आहे तो दाखवतो. याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला इथं व्हॅल्यू टाकता येतात. 2015 नाही, 2015 मध्ये काय झालं, खाली आलो, 2017 मध्ये काय झालं, 2020 मध्ये काय झालं, असं तुम्हाला सांगता येतं. बरोबर आहे. हे केल्यानंतर तुम्ही याचे कलर चेंज करू शकता. इथं कलरसाठी वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. बरोबर आहे. तुम्हाला वाटलं हा शेप चेंज करतात, शेप पण चेंज करता येतो. तुम्हाला त्याचा फोटो, त्याला जर कोणाला श्रेय द्यायचं असेल, त्याचा फोटो टाकायचा असेल, तुम्ही इथं क्लिक करू शकता आणि तिकडे त्या माणसाचा फोटो पण टाकू शकता. दुसऱ्या याच्यावरती दुसऱ्या माणसाचा फोटो टाकता येतो. मग आपल्याकडे जितकी लोक आहेत त्यांचा सगळ्यांचा फोटो टाकू शकतो. क्लिअर. बरं, आता दुसरं आणि परत पाहिलं तर परत ते करू शकतो, पण त्याच्यामध्ये फोटो येत नाहीत. मग आपल्याला डिसाईड करायला लागतं की आपल्याला कुठलं हवं आहे त्यातलं. बरं, आता याच्यानंतर अजून एक गोष्ट करायला लागतं, ते म्हणजे मॅनेजमेंटचा इथं चार्ट बनवता येतो. ते कसं करणार? ते इथं परत इन्सर्टमध्ये जायचं, परत स्मार्ट आर्टमध्ये जायचं आणि इथं बघा, इथं आलं ना, इथं मॅनेजमेंटचा चार्ट समजतो. यातलं मी पहिल्या ऑप्शनला क्लिक केलं, इन्सर्ट म्हटलं, आणि इथं जसं टाईप करेल तसं ते येतं. म्हणजे मी इथं सांगितलं पहिल्यांदा, इथं राज ग्रुप म्हणून आहे, GROUP ग्रुप म्हणून आहे. इथं काय झालं, इथं मी सांगितलं MA, इथं काय सांगितलं, सॉफ्टवेअर म्हणून सांगितलं, SOFTWARE सॉफ्टवेअर. इथं काय सांगितलं, ट्रेनिंग म्हणून सांगितलं, TRAINING ट्रेनिंग म्हणून सांगितलं. त्याच्यामध्ये काय अजून हवं असेल, त्यामुळे समजा सांगितलं असेल जावाचं ट्रेनिंग आहे किंवा एक्सेलचं ट्रेनिंग आहे, तर त्या दोघांना सिलेक्ट करून मला इथे टॅप प्रेस केलं की ते पुढे सरक, ते त्याच्यामध्ये येतं. बरोबर आहे. इथं मी सॉफ्टवेअर ट्रेनिंग, हार्ड हार्डवेअर असं सांगू शकतो. ठीक आहे, हे डिलीट करून टाकू शकतो. क्लिअर. आता हे प्रोसेस झाल्यानंतर मी इथे वेगवेगळे कॉम्बिनेशन इथे घेऊ शकतो, असे इथे टाकू शकतो, असं हे दाखवता येतं मला. ठीक आहे. बरं, एवढंच मला आज तुम्हाला सांगायचं आहे. हा व्हिडिओ बऱ्यापैकी काम करण्यासारखा आहे, तो बऱ्यापैकी तुम्ही याच्यामध्ये प्रॅक्टिस करा. मी आता हे सेव्ह करतो.